श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अरे देवा, अहो मुंग्या चावतायत तुम्हाला. किती त्रास सहन करताय. थोडी विश्रांती घ्या हो. हे बघा, माझ्या साधनेत व्यत्यय आणू नका. हे बघा, मी तुमच्या साधनेत व्यत्यय आणत नाहीये, पण स्वामी देवांचा निरोप आहे तुमच्यासाठी. स्वामींचा निरोप? काय निरोप आहे त्यांचा? स्वामी देवांनी तुम्हाला स्थानावर बोलवलंय. ते तुम्हाला तिथेच दर्शन देणार आहे. स्वामी इतक्या सहज कुणालाही भेटत नाहीत आणि त्यांना भेटण्यासाठी खूप कष्ट करावे लागतात. अहो पण हे कष्ट म्हणजे अंधपणे स्वतःलाच त्रास देणं. अहो चला तुम्ही, स्वामी देवांनी बोलवलंय तुम्हाला. नाही, तुम्ही माझी दिशा भूल करतायत आणि माझ्या मार्गदर्शकाने मला सांगितलंय, साधना केल्याशिवाय स्वामींचं दर्शन नाही.